काय त्रास होता साराला? साराला कफचा जास्त त्रास होता, कफचा जास्त त्रास होता. ओके. भरपूर त्रास व्हायचा म्हणजे जुनाट. आधी ॲलोपॅथी डॉक्टरकडे वगैरे केलेलं. ओके. हा, पण त्यांच्याकडून काही असर झाला नव्हता. बरं. ते आणि सुस्तावल्यासारखे असायची त्यांच्या बरं. हाय डोस घेतल्यामुळे. बरं. त्यामुळे तुमचं होमिओपॅथीचं पाहिलं का, म्हणजे ओके. कुठे आहे रिव्ह्यू पाहिले बरं. आधी, तेव्हा सर्च मारलं डॉक्टर बेस्ट कुठे आहे. बरं. तुमच्याकडे आलो, तुमच्याकडे ट्रीटमेंट चालू केली. बरं. पण खूप चांगला फरक पडला तिला. बरं. तिची एनर्जी लेवल पण चांगली झाली. ओके. आणि नेहमी तिला 15-20 दिवसाने असं व्हायचं, कफ सर्दीचा रेग्युलर जो इश्यू होता, बरं. छातीत जड व्हायची, श्वास घ्यायला त्रास वगैरे व्हायचा, बरं. तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आला. ओके. आणि 5-6 महिन्यामध्ये कोर्स सुरू केला आम्ही. ओके. जानेवारी ते मला वाटतं जूनपर्यंत. बरं. त्याच्यामध्ये एवढा इफेक्टिव्ह झाला की ती आता शाळेमध्ये एकदम तंदुरुस्त आहे. तिच्यासोबतची इतर मुलं वगैरे परत व्हायरलमध्ये आजारी वगैरे पडले, ताप वगैरे झाला. ओके. पण हिची एनर्जी लेवल चांगली आहे. ओके. So I would say thank you, sir. Yes, Thank sir. you so much, and best of luck for you and your staff Yes. for your this medical field. Yes. Thank you. Thank you so much. Thank you.